कुणाचेही अंतःकरण न दुखवता बोलणे म्हणजे खरे भाषण. नमस्कार, मी सुधीर पोरे. माझ्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शिष्यवृत्ती परीक्षा तयारी विषय इंग्रजी घटक पक्ष्यांची, प्राण्यांची नावे व त्यांची पिले यांची नावे पाहणार आहोत. नेम्स ऑफ ॲनिमल्स अँड बर्ड्स देअर यंग वन्स हा घटक इंग्रजीतून पाहणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण पहा, काळजीपूर्वक पहा व पक्ष्यांची आणि प्राण्यांची नावे समजून घ्या. त्याबरोबरच त्या पक्ष्यांच्या आणि प्राण्यांच्या पिलांना इंग्रजीतून काय म्हणतात हे समजून घ्या. मराठीतून हा घटक झालेला असून त्याचा फायदा तुम्हाला नक्की होईल. चल इंग्रजीतून नावे पाहूया. बुल, ऑक्स, कॅमल, एलिफंट, काऊ, काफ. बुल, ऑक्स, कॅमल, एलिफंट, काव, काफ. सर्व प्राण्यांच्या पिलाला काफ हा एकच शब्द आहे, लक्षात ठेवा. बियर, फॉक्स, लायन, टायगर, कब. बियर, फॉक्स, लायन, टायगर, कब. बियर, फॉक्स, लायन, टायगर या सर्वांच्या प्राण्यांच्या पिलाला कब म्हणतात. डॉंकी, फोल. डॉंकी, फोल. कॅट, किटन. कॅट, किटन. गोट, लॅम्ब, किड. गोट, लॅम्ब, किड. डियर, फॉन. डियर, फॉन. हॉर्स, कोल्ट. हॉर्स, कोल्ट. डॉग, पपी. डॉग, पपी. रॅबिट, बक. रॅबिट, बक. डक, डकलिंग. डक, डकलिंग. व्हेरी नाईस. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे पक्ष्यांची व प्राण्यांची नावे व त्यांची पिले, नेम्स ऑफ ॲनिमल्स अँड बर्ड्स देअर यंग वन्स हा व्हिडिओ संपूर्ण पाहून त्यांची नावे लक्षात ठेवा व शिष्यवृत्ती परीक्षेसाठी याची नेमकेपणाने चांगली तयारी करा. पुन्हा भेटूया असाच पुढील घटक घेऊन. धन्यवाद. थँक्यू.